पुन्हा भंडारा नाही असं ठरलं होत मनी, पण भक्ताच्या हाकेला धावला माझा धनी. 1945 साल आणि तो चमत्कार. बोला बाळू मामाच्या नावानं चांग भलं. एकोणीसशे 45 साल कापशीचे रान, फाल्गुन वद्य दशमीची रात जगाच्या राजान. संकल्प केला देवानं आता नको सोहळा, भंडारा बंद माझा शांत झाला मळा. कोलेवाडीच्या शेतात आप्पा पाटलांच्या रानात मामा निजले शांत त्या मध्यरात्रीच्या प्रहरानं. पण रुकडीचा वालंग निघे जोरात, बापू शिणगारे निघाले धरून कमरेला ढोल. वाजत गाजत आले भक्तीचा तो तोल, मामांच्या चरणी अर्पाया मान. नियम न मोडी भक्त तो महान. वाजला ढोल उधळला भंडारा, कापशीच रान हसले भंडाऱ्यात विश्व झाले. भक्तासाठी देवही थांबला, नियम स्वतःच्या मोडला. बाळू मामान भक्तासाठी पुन्हा उत्सव मांडला. बाळू मामाच्या नावानं चांग भलं, बाळू मामाच्या नावानं चांग भलं. मामा म्हणती बाप्या कार्य आलास इथे, भंडारा मी मोडला का हट्ट धरिलास इथे. बापू बोले देवा काय वाटेल ते म्हणा, पण रुकडीचा वालंग येण्याचा नियम चुकणार नाही. मामा बोले खुट्ट हा बाळूचा जगा वेगळा, पिढ्यान पिढ्या बसेल सोसेल का तुझी स्वाई. बापू म्हणे बसू दे देवा नको माघार, भक्तीचा तो बघणू अगाध असा निर्धार. मामा उठले ताडकन रूप घेतले उग्र, थरथरली पृथ्वी आणि नभ झाले व्यग्र. एक किंकाळी फोडली मामानी जोरात, दणाडल आकाश त्या काळोख्या रानात. बाप्या भरवतो बघ यात्रा, शब्द कानी पडले आणि क्षणात रानावनात हजारो जीव जुळले. नवते आमंत्रण ना कोणा निरोप, कुठून आले आचारी कुठून आला तो घमघमाट. भजनी मंडळ आले दुकाने थाटली, सूर्योदयाला पाता जत्रा फाट दाटली. विना सांगावा जमला भक्ताचा मेळा, बाळू मामाच्या शक्तीचा हा अद्भुत चमत्कार. वाजला ढोल उधळला भंडारा, कापशीच रान हसले बाळू मामाच्या भंडाऱ्यात विश्व झाले. वालंगाचा हेडंबाचा रुकडीला मान दिला, बाळू मामानी भक्तांचा शब्द खरा केला. रुकडीच्या भक्तीला मामाचा आशीर्वाद, युगे युगे चालेल हा अखंड संवाद. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. रुकडीच्या भक्तीला मामाचा आशीर्वाद, युगे युगे चालेल हा अखंड संवाद. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. वाजला ढोल उधळला भंडारा, कापशीच रान हसले बाळू मामाच्या भंडाऱ्यात विश्व झाले. भक्तासाठी देवही थांबला, नियम स्वतःचा मोडला. बाळू मामान भक्तांसाठी पुन्हा उत्सव मांडला.